तर भावानं आज घरामध्ये होतो, मग म्हणलं काय कंटेंट करायचा. मग म्हणलं तुम्हाला आमच्या घराच्या पाठीमागं जो व्ह्यू आहे ते तुम्हाला सिनेमॅटिकमध्ये दाखवतो. कसा वाटला व्ह्यू सांगा मला कॉमेंटमध्ये. ही भुईकडीची बिल्डिंग तुम्ही बघितल्या का? तिथनं गेलो शिंगणापूरला. हे सगळं घरचं सामान घेऊन घरला जायचं होतं. गाडीवर सगळं घातलं आणि हे बर्गरचं पण सामान घेऊन घरला निघालो. तिथनं आलो वाशीला. ही सगळी कशी ढोल वाजवल्यात बघा की. 3 वर्षातून सगळ्यात मोठी यात्रा असते. हे पालवा बघा कसला आहे.